पाषाण तेगा पाझरती पाहता देवतीची ख्याती का नयनास्ती तजडून ते वात्सल्य प्रगटले. त्या आईचं प्रेम आहे महाराज. जगात प्रत्येक प्रेमाचा बाजार भेटेल, पण आईचं प्रेम मात्र जगात तुम्हाला कुठं सापडत नाही. ते फक्त आईकडूनच सापडेल. दुसऱ्या बाईनं किती जरी जीव लावला असेल, पण तिच्या अंतःकरणात वात्सल्य नसतं महाराज. ते वात्सल्य आईकडून भेटत असते. आईची दृष्टी इतकी व्यापक असते, त्या दृष्टीला सीमा नाही. आई जिवंतपणे प्रेम करील, काही नवलाची गोष्ट नाही. गुरुजी सांगायचे, एका आईचं प्रेत लाकडावर टाकलं, पेटून दिली चिता. आपल्या संस्कृतीमध्ये अर्धवट प्रेत जळालं की मुलाच्या खांद्यावर पाण्याचं गाडगं देते, त्या गाडग्याला छिद्र करते आणि त्या आईच्या प्रेताच्या भोवताल 5 किंवा 3 फेऱ्या घालते. एकुलतं एक पोरगं होतं, कपडे काढलेले असते, खांद्यावर गाडगं त्याच्या, त्या गाडग्याला भावकीने छिद्र पाडलं आणि पोरगं आईच्या प्रेताच्याच भोवताल फिरत असताना जळत्या चितेतून आवाज आला, दोरी सांडली दोरी बाळा वैशांतर बहुद्वार रे, जाळीली माझी काया तृण काष्टा समान रे. जळत असणारी आई आपल्या मुलाला सांगते, बाळा ह्या अग्नीनं माझं शरीर गवताच्या पेंडीसारखं जाळून टाकले. प्रमाण गोड आहे. समय प्रेताचा चालू आहे. आई सांगते, लांबून पाणी टाक रे, तुझी त्वचा किती कोमल आहे. जळत असणारी आई प्रेतातून आपल्या मुलाला लांबून पाणी टाक म्हणते. इतकं प्रेम आई करते महाराज. याच्या पलीकडचा एक इतिहास सांगतो 2 मिनिटात. एका बाईला 4 पोरं होते. त्याच्यापैकी एक मुलगा बाबाजी सारखा अधिकारी जन्माला आला. योगी पुरुष, मोठा आनंद आखाड्याचा अधिकारी पुत्र झाला. संन्यासी व्यक्तीला गावातलं त्याच दिवशी खाता येते ज्या दिवशी आई वडील जिवंत आहेत. त्या दिवशी संन्यासी झालेल्या व्यक्तीला ज्या दिवशी त्याची आई मरण पावली, त्या दिवशी त्या गावातलं पाणी सुद्धा पिता येत नाही. हा शास्त्राचा निर्णय आहे. आनंद आखाड्याचे संन्यासी गावात आले. गावातल्या लोकांनी त्या महात्म्याचं स्वागत केलं. संन्याशानं आईचं दर्शन घेतलं. मुलगा ब्रह्मवेत्ता जरी झाला तर माईपेक्षा मोठा होत नाही. हे आईचं प्रेम असते. आई मोठी असते सर्वात. संन्याशानं आईचं दर्शन घेतलं. माईच्या डोळ्यातून पाणी आलं. तिला बोलता येत नव्हतं, वाचा खुंटलेली होती. 10-5 दिवसापासून अन्नाचा कण पोटात नव्हता. म्हातारी जाणार होती. 4-2 दिवसाची पाहुणी होती. म्हातारीनं डोळे भरून मुलाकडे पाहिलं, हात वरी केला, बाबा माझ्यासारख्या रानात काम करणाऱ्या माईच्या पोटी इतका अधिकारी जन्माला आलास. माझी खुशी भरून आली तुला पाहिल्याच्या नंतर. एकच इच्छा आहे रे, माझा अंत्यविधी तुझ्या हाताने व्हा. आईचं प्रेम किती असते ते सांगायला. संन्याशाला गावातल्या लोकांनी सांगितलं, म्हातारीची इच्छा आहे, अंत्यविधी करता तुम्ही थांबाव. संन्याशी थांबले.
पण बाबाजी सारख्या माणसाला लोक एका जागेवर बसू देत नाहीत. चला बाबा घरी, चला बाबा घरी. बाबाजी सारखं त्या संन्यासी महाराजाला काही गावगावचे लोक गाड्या करू लागले, नेऊ लागले. गाड्या म्हणजे बैलगाड्या होत्या त्या काळात, ह्या गाड्या नव्हत्या. रेंघी म्हणा, डमणी म्हणा. रात्री डमणी कळण गेली तुम्हाला, रेंघी, तांगा. महात्म्याला तांगा करून घेऊन जायचे आणि संध्याकाळी 9 वाजता महात्माजी घरी यायचे. पण त्या दिवशी मात्र बाबाजी घरी आले नाही. ज्या दिवशी साधू घरी आले नाही त्या दिवशी मथारी 8:30 वाजता गेली. भावकीच्या लोकांनी दुसऱ्या दिवशी 9 वाजता प्रेत सांभाळलं, पण महाराज आलेत नाही. पुन्हा दुसऱ्या दिवसच्या संध्याकाळच्या 8 वाजता 24 तास झाले. संध्याकाळचे 8, 12 दिवसाचे 12, 24 घंटे झाले. मथारी कपड्यात गुंडाळून, लिंबाच्या पाल्यात गुंडाळून ठेवली, पण महाराज काय आले नाही. भवताल 10-20 किलोमीटर घोडे, तांगे गिंगे सगळं काही पाठवलं, पण महाराज काही सापडेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजले. तिसऱ्या दिवसाचे 9, 40-45 घंटे मथारीचं प्रेत सांभाळलं. भावकीच्या लोकांनी सांगितलं, वयस्कर म्हातारी, आता शरीरामध्ये किडे होतील, शरीर घाण होईल, आता महाराजाची वाट पाहू नका. आता महाराज प्रेत माथारीचं उचला. कपड्यात माथारी गुंडाळी, चौघाईच्या खांद्यावर दिली आणि मशानात नेऊन माथारीचं प्रेत पेटिलंय. माथारीला मुखाग्नी देणं आणि संन्याशाचा तांगा गावात येणं संगत झालं. गावात आले बाबाजी, विचारलं, का रे गाव सामसूम दिसतंय. दारातल्या गड्यानं सांगितलं, बाबाजी तुमची वाट पाहून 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 50 घंटे आईचं प्रेत ठेवलं, पण आता मळ्यात नेऊन पेटिलंय. गुरुजी सांगायचे, त्या महात्म्याने तो तांगा तसाच मशानभूमीत नेला. महाराज मशानभूमीत गेल्याबरोबर सर्व लोकांनी उठून महाराजांना नमस्कार केला. महाराजांनी सर्वांना खाली बसवलं. आईच्या जळत्या प्रेताच्या जवळ महात्मा उभे राहिले आणि आईला सांगितलं, माय तुझ्यासारख्या रानात काम करणाऱ्या सामान्य माईच्या पोटी माझ्यासारखा संन्यासी जन्माला आला, महाराष्ट्रात ख्याती पोहोचली. विठाला विठाला ख्याती पोचली महाराष्ट्रात. काय तुझी कुशी पवित्र आहे ग. पण माझं नाव जरी यमाला सांगितलं असतंस तर यम 2 दिवस तुझ्यासाठी थांबला असता. तुझ्या शेवटच्या दर्शनाकरता मी काशी सारखा आश्रम सोडून तुझ्या भोवताल राहिलो माय, आणि जाता जाता मला अंतिम दर्शन दिलं नाहीस. या संन्याशानं आईच्या जळत्या प्रेताला 5 प्रदक्षिणा घातल्या. पूर्वेकर तोंड करून गुडघे टेकून संन्यासी खाली बसले आणि आईला हात जोडून नमस्कार करतात, माय मला जाता जाता एकदा दर्शन दे. आईचे लेकरावरचं किती प्रेम. जळत्या चितेतून हात बाहेर आला, संन्याशाच्या हातात हात दिला आणि हात पुन्हा मधात निघून गेला. इतकं जळती आई सुद्धा आपल्या लेकरावर प्रेम करते. ते प्रेम देवकी आमच्या कृष्णावर करत होती. कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया. वसुदेवांना 4 वेळेला बघू दिलं तिला. 5व्या वेळेला वसुदेवांना देवकी जवळचा कृष्ण हिसकून घेतला आणि वसुदेवाच्या तोंडातून वाक्य पडलं, जनी कंसासी कळला माझ्या बाळासी मारी. हा जन्माला आला असता जर कंसाला कळालं देवकी तर माझ्या चिमुकल्या घनश्यामाला तो पापी कंस मारेल. त्यानं 6 मारले. 6 मारी दुराचारी. वसुदेव समजून सांगतात, पण वसुदेवाच्या डोळ्यात पाणी नाही. का वसुदेवाच्या डोळ्यात पाणी नाही? धन्य त्याचे ज्ञान न करीत शोक, हो वधिता बालक नाम हो
वधिता बालक नामा नामदेव संत ज्ञानी माणसं शोक करत नाही, धन्य त्याचे ज्ञान न करीच शोक वधिता बालक नामा म्हणे. वसुदेवाने सांगितलं देवकी माझे लेकर 6 मारले. लेकर कसे मारले ते माहिती का? शिजलेला भात मुठीत घ्यायचा, शिजलेल्या भाताचा गोळा मुठीत घ्यायचा आणि भाताचा गोळा दगडाच्या भिंतीवर फेकून हाणायचा. शिजलेल्या भाताचे जसे कण पांगतात तसे कंसाने देवकीचे लेकर आपटिल्याच्या नंतर त्यांच्या मांसाचे तुकडे पांगत होते. हे वसुदेवान डोळ्यान पाहिलं. देवकी किती बघायचं आता? नेऊ दे कुठे लपवा लपवा जग जेती लपवा लपवा जग कुठेतरी लपवायचं. डोक्यावर घेतला. मंद मंद पडे पाऊस वरती छाया धरी शेष तुरुंब यमुना भरली. वेळ संपलाय. पुढे सरकू. पुढे चढला चाट त्या शिलाविला अंगुष्ट दुभंगली यमुना माई. जुन्या बायका मधातून भांग पडतात तसे यमुनेचे 2 तुकडे झाले. पहिल्या तीराला वसुदेव गेले. नंद राजाच्या वाड्याला 4 दरवाजे, गाय दरवाजा, बिदी दरवाजा, महादरवाजा आणि पान दरवाजा. रात्री 1 वाजता नंदराजा उठले, गाईला वैरण टाकली आणि दरुजा बंद करायचा विसरले. त्याच दरुजातून वसुदेव आतमध्ये गेले आणि यशोदेच्या बाजूची माया खांद्यावर घेतली आणि भगवंताला तिथे ठेवलं. माया ज्या बाळंत्यात होती त्याच्यात देव आणि देव ज्या बाळंत्यात होती त्याच्यात माया गुंडाळली. धुडक्याची बदला बदल केली नाही वस्त्राची. आणि वसुदेवानं देवकीचे यशोदेचे पाय धरले, निघाले. एवढा शोक करत होते महाराज तिथं. आता मात्र वसुदेव रडतात. कृष्ण कन्याकडे पाहिलं, चौकटीला डोकं दिलं. कन्या, अरे माझ्यासारख्या पित्याच्या पोटी जन्म घेतलास रे, पण तुला सांभाळण्याची ताकद माझ्यात नाही बाळा. काय करू मी? भगवान परमात्मा एका अंगावर झाले, आपल्या पित्याकडे पाठ केली आणि यशोदेकडे तोंड केलं. वसुदेव निघून गेले. माया हातातली निसटली. तुझ लागी बधी हे उपजला मजाधी. दुराचारी ऐके कंसा निर्दयी रे महापातका. तुझ नकळे हिता अहित हितार्था. का जन्मला नियंता तुझ कारणे. पाप्या, अरे तुझ्या करता जगाचा मालक अवतरलाय, तू काय मला मारतोस? हातातली निसटली. इकडे देवकीनं यशोदेनं पाहिलं तर सुंदरसा घनश्याम आहे. एक गोपी विचारायला आली, अगं तुला मुलगी झाली? कोण म्हणलं मुलगी? हे मुलगा आहे. ती गोपी पळतच सुटली. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे वाटिताती सुंदवरे. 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 सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे. अख्ख्या गोकुळात चर्चा झाली. सर्व गोपी झाल्या. नंदाच्या अंगणात दाटी झाली. नंदराजानं दान केलंय. हाती दिने घोडे दिने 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 पालकी. नंदजी को पुत्र भयो जय कन्हैया लाल की. नंदजी को पुत्र भयो जय कन्हैया लाल की.
हाथी दिने घोड़े दिने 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 पालकी हाथी दिने घोड़े दिने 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 पालकी नंद जी को पुत्र भयो जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की दान धर्म केला सर्व गोपी जमल्या महाराज द्वादशीच्या दिवशी एक महात्मा आला त्या महात्म्याचं नाव शंकर आहे अनुभव वाजती पुंगी रे बाबा जोगी आला रे जोगी माझ्या अंगावर पडे वाजायचं मग एक लहान आहे का 2.5 क्विंटलचं तोरीचं पोतड पडे आणि उग ते मागचं म्हातारं मरण तालात नसते तू अनुहत वाजती पुंगी रे बाबा जोगी आला रे जोगी भगवान शिवशंकर मसंगाच्या रूपात आले आणि अजून नामदेव कपाळण्यात सांगतात जोगी दिसत विचित्र त्याला 3 नेत्र चर्म वेगळे नाही वस्त्र मनवे तुझा मित्र बाळा जोजो नारे ना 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 सगळ्याची सपत्नी एकट्यान केली तरी पण आखरी शेंडा हाणला जोगी दिसतो विचित्र त्याला 3 नेत्र चर्म वेगळे नाही वस्त्र मनवे तुझा मित्र बाळा जोजोरी भगवान शिवशंकर आलते आणि अमावस्याच्या दिवशी पुतना आणली राजा बळीची कन्या होती मागच्या जन्मात तिचं नाव रत्नमाला हीच पुढे पुतना म्हणून जन्माला आली तिचा वासनेचा शेवट केला कागबगरी का मारली बाळपणी अवघी दैत्य खाणी बुडवली भगवान परमात्म्याने खोड्या केल्या खोडी ऐकायची सेवेला पूर्णराम नाना प्रकारच्या खोड्या केल्या एका गोपीने सांगितलं कन्हैया तू आमच्या घरी किती दिवस चोरी करतोस थांब यशोदेला सांगते आतमध्ये गेली सांगितलं यशोदे तुझ्या कन्हैयाने आमच्या घरी चोरलंय रडू लागली देवानं सांगितलं माय मी हिच्या घरी कधीच जाणार नाही वापस जात असताना एका गोपीने विचारलं का ग कुठे गेलतीस मी यशोदेच्याच घरी सांगायला गेलते तिला काय सांगायचं काय झालं तिच्या पोरानं आमची इथे चोरी केलती काय सांगायचं तिला घरी आल्याच्या नंतर जाग्यावर झपकायचा देव पेंड्याला म्हणला हिचा घर नंबर लिहून घे पेंड्या म्हणला मिरच्या खावा पण बाईचं घर नाही पहा देव म्हणला हिचं घर दुपारा लुटायचं त्यानं 27 गोपाळ घेतले भिंतीच्या कडीला उभे केले एक खोडी सांगतो भिंतीच्या कडीला उभे केल्याच्या नंतर त्यानं 5 सुंदरशे पैंजण घातले त्याच्या पैंजणाचा आवाज फार सुंदर होता चुमचा ना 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 झुम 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 झाला वाजे पैंजण झुम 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 झाला वाजे पैंजण झुम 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 झाला वाजे पैंजण झुम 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 झाला वाजे पैंजण तरी निभलं समजायचं आपलं निभलं छुमछा ना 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 छुमछा ना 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 बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण वा मला हे म्हणायचं होतं काय होत नाही केळीच्या जागेवर रताळ लावले काय वाले त्याला विठाला विठाला पण गोड म्हणलं वा त्यानं 5 पैंजण घातले नाचू लागलं मला वाटतं पैंजणाला घुंगरच असतील बाबा मला वाटतं घुंगराच्या आवाजात कंकानी ताकदच काही काही न तारो आप्पा 150 एकर इकल्या घुंगराच्या नादाव ते घुंगर जरा ठोकर असतील मला वाटते जाधव साहेब मी काही पाहिले नाही पण असं लोक सांगते जरा ठोकर असते तर ते घुंगर ते
याच्या पायाचा आवाज ऐकले आतली राधा म्हणली गोपी म्हणली गवळण सुनाला म्हणली सुनबाई दारात काय वाजत पाय बरं तिने पाहिलं डोकून तर म्हणली कृष्ण आहे म्हणली बाई कृष्ण का हो ना हिने म्हणून आतमध्ये आला लागला नाचायला नाचलं म्हणले दर्शक ते म्हणलं मी एकटा नाही नाचत गडे तुम्ही सगळे नाचू लागा धरला मथऱ्यांताल त्रिकटाच्या मामिदती संगत कोमोदिनी कामत प्रियजती धारे लघुचित मिमकति संगचराति कुमुदन प्रियजती धारे अस्तुर कुमुदिनी संगचरा मपिदति संगति धारे त्रिकटच कुमुदिनी संग प्रियजनाति धारे वाह संगचरातीत भूषित कामा लभास्तितो कामारे खंड जनातीत पिपाति भवन जनातीत श्यामारे लभोति नानाम देवची मान्या त्रिजन जनातीत कामारे मतिदति संगचरातीत कुमुदन प्रियजति संगा सुंदर मथऱ्या नाचू लागल्या नाचता नाचता यानं मथऱ्या कोपऱ्यात नेल्या हौदाच्या आणि गोपाळाला म्हणला हा घातले सगळे गोपाळ मधात आणि गोपाळाने सगळं खाल्ल्याच्या नंतर अहो थांबा हातात धरून फोडू आपण राहू द्या ते 2 मिनिटात हातात धरून फोडू आपण म्हाताऱ्या कोपऱ्यात नाचीत नेल्याच्या नंतर भितडाकडे तोंड केलं म्हाताऱ्याचं आणि 27 गोपाळ यांनी मधात घातले आतमध्ये घातल्याच्या नंतर गोपाळाने सांगितलं देवा जमला मेळ पुन्हा म्हाताऱ्या इकडच्या कोपऱ्यात नाचीत नेल्या गोपाळाने म्हणला हा निघले बाहेर मुख्य मालकीन म्हणली कृष्णा एकदा असं केलं आणि एकदा असं काऊन केलं ते म्हणला मला झटकाच येतो गडे ती म्हणली नको रे बापा झटका मधात गेली तव ती पालती दुधानी मग म्हणली बाई मेल्याचा झटका कळाला ग असं केलं तेव्हा गोपाळ मधात घातले आणि असं केलं तेव्हा बाहेर काढे नाना प्रकारच्या खोड्या केल्या आता यशोदेन सांगितलं आता जाई राणा सवे घेऊन गोधना पावा घोंगडी घेऊन पायी पावा घोंगडी घेऊन पायी भगवान परमात्मा यमुनेच्या ठिकाणी लवला आले आणि तिथं खांदी भार पोटी भूक काय खेळायचे खेळ सुख तिथं नाना प्रकारचा खेळ खेळला हा मामा पोरा त्याला हमामा खेळता आला पाहिजे चोपदार तो नाचता येते फलक्याळीचा मामा पाहिला देवर देला कौला चारे बास करीचा दुटका वाहिला कोणी वाहिला बळा रे बल करे दादा भल करे बल करे दादा भल करे लगोरी विटी दांडू चेंडू फळीचा डाब मांडीला यमुना वाळवंटी यमुना वाळवंटी बाई बाई यमुना वाळवंटी यमुना वाळवंटी बाई बाई यमुना वाळवंटी नाना प्रकारचे खेळ मांडले विटी दांडूचा आधी करून सर्व खेळ खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख सर्व गोपाळ एकत्र बदले शृंगानने नने तटांजतानाम विप्रत जनतित कामारे मंगल स्थिती भव कोमली प्रिया संगत वलनति धामारे दुर्लभोति दुर्लभ रे वैकुंठातिथि अमरारे अमरा त्यागन स्थितं कला प्रसाद दुर्लभ दुर्लभ रे प्रसाद दुर्लभ दुर्लभ रे देवांती पशु सांख्यचरा मृत्यांगन स्थित वाहिला कवलम कवलम प्रसाद गोपांगना स्थितान्वित श्रीला गोपाल कृष्ण भगवान सद्गुरुनाथ महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज चालत आलेला पवन पावन या छोट्या खाणी
लहानसं असणारं छोटस गाव बघा म्हणजे कोणी उठू नका. दुष्काळाचं सावड जरी असेल तरी पण या छोटेखानी गावाने किंवा पंचक्रोशीतील सर्व जनश्रोते जनार्दनांनी भाविक भक्तांनी बाबाच्या मार्गदर्शनाने बाबाच्या अध्यक्षतेने हा बाबाचा सोहळा आहे. मी रात्री सांगितल्याप्रमाणे नामाचा अन्नदानाचा आणि अग्निस्थितीतला यज्ञ करावं ते फक्त बाबांनी बरीच काही यज्ञ केले. त्यातली त्यात हाही आजचा यज्ञ चालूच आहे. ह्या यज्ञाचा आजचा समारोप आहे आणि या समारोपाचं कीर्तन बाबाच्या वतीने गावकऱ्यांच्या वतीने कमिटीच्या वतीने पंचक्रोशीच्या वतीने माझ्या सडक सारख्याकडे रात्रीचा जागर आणि सकाळचा प्रसादाचं कीर्तन आलं ते गुंफण्याचा प्रयत्न केला. जास्त वेळ घेत नाही कारण 1:15 वाजलाय. आता जास्त काही स्तुती करत नाही कोणाची. उपस्थित सर्व मंचावरील अधिकारी मंडळी सर्व असो, जाधव साहेब असो, तारवाप्पा असो, अधिकारून सर्व गावातली सर्व काही मंडळी असो, शेलुतकर महाराजांची गुणीजन मंडळी सुद्धा या ठिकाणी हजर आहे. त्यांच्यासोबतचे कलाकार गणेश महाराज असो, अधिकारून सर्व काही त्यांनाही द्यावे तितके धन्यवाद. साऊंड सिस्टीम वाल्यानं गोड आवाज दिला, वा धन्यवाद. गंधावाला दिसते चांगलं, देवान त्याचंही भलं करावं बिचाऱ्याने. पण भलं इतकंच करावं त्यानं फक्त साऊंड सिस्टीमच चालवा. लय जर श्रीमंत केलं तर आमदार केलं फार्म भरील. त्याच्यामुळे मीडियम मध्ये ठेवा देवानं, पण त्याला लय अतिशोक्ती नकोय. हे टपरं टाकायचं इकून पुन्हा ते असं त्यालाही द्यावे तितके धन्यवाद. उपस्थित सर्व गुणीजन मंडळी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्व गुणीजनांच्या चरणी गावकऱ्यांनी आदरपूर्वक कमिटीने आदरपूर्वक सन्मानपूर्वक आमंत्रित केलेली माझी सर्व गुणीजन मंडळी, आता नाव कोणाचेच घेतले नाही असं समजू नका, सर्वांना द्यावे तितके धन्यवाद. सर्वांच्या चरणी झालेली वारकरी या नात्याने सेवा समर्पित करतो. उत्कृष्ट 2 मृदंगाचार्य, पेटीवादक आदी करून सर्व काही मंडळी, कॅमेरेवाले, फोटो काढणारे, नुसते चमकिणारे, नका का निघणं फोटो, पण त्याचं पण समाधान. पंचक्रोशीतून आलेल्या माय मावल्या सर्व आचार्य दान करणारे आता सांग सर्व झालेली सेवा बाबाजींच्या चरणी समर्पित करतो. गोपालकृष्णाच्या चरणी, ज्ञानोबराय तुकोबरायाच्या चरणी, भगवान शिवशंकराच्या चरणी, मारुतीला